हॅलो फ्रेंड्स, आता आपण जिलेबीवाले काकांकडे आलेलो आहोत. त्यांचं नाव सोनार आहे. तर पाथर्डी फाट्यामध्ये तुम्ही जरूर या. गुळाची जिलेबी इथे बनवतात, फार सुंदर बनवतात. तर आपण काकांना विचारूया, बाबांना, का किती वर्ष झालेले आहे तुम्ही हा जिलेबीचा बिझनेस करता आणि कशा प्रकारे जिलेबी तयार करतात ते पण ते दाखवतील. तर सांगा, तुम्ही किती वर्ष झालेले? मी कमी 36 वर्षापासून जिलेबी काढतोय. 1944पासून. गुळाची जिलेबी कशी असते? काय गुळाचा पाक बनवायचा, साखरच पाक बनवायचा. तर आता थंडीचे दिवस आहेत, तर कसं हेल्दी आहे ना, गुळ चांगला असतो शरीरासाठी. तर हे कशा प्रकारे किती दिवस ठेवतात? आम्ही रोज संध्याकाळी लावतो, पण त्याच्यामध्ये पहिले सुरुवातीला दही आणि मैदा टाकावा लागतो. ते 2-3 दिवस ठेवावा लागतो. तर बाबा, कसला पाक कसला आहे? हा गुळाचा पाक बनवलेला आहे. अच्छा अच्छा. आणि मग ते जिलेबी टाकताना कसं जरा थंड होऊ द्यायचं का? नाही काहीच गरम याच्यामध्ये जिलेबी टाकायची. अच्छा. बाबा इथे तयार करतायत बघा जिलेबी. साखरेची जिलेबी बनवत आहे आणि मग नंतर गुळाची बनवणार. तर कशा रीतीने ते बनवतात बघूया आपण. बघा आता बाबा कशा रीतीने जिलेबी करताय. तर फार चांगली साखरेपेक्षा गुळाची जिलेबीच फार आपल्या हेल्थसाठी चांगली असते. गुळ फार चांगला असतो. तर एक वेळ जरूर तुम्ही या आणि इथे ही बाबांची जिलेबी खाऊन बघा. फार सुंदर बनवतात ते, फार छान लागते. तर जरूर या इथे. बघा आता सध्या आहे इथे गिरायकं उभे आहेत. 140 रुपये आहे गुळाची आणि 1 किलो. आणि त्याचप्रमाणे बाबा आता नाही का चॉकलेटची पण जिलेबी काही दिवसामध्ये आपल्याला बनवून दाखवणार, ते मी तुम्हाला दाखवेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू. हो बाबा, गुळाची बनवायला खाते मी पाहू शकतो काढेल. अजून पाहू शकता मी अर्धा किलो गुळाची न्यायची घरी का साखरेची? साखरेची का? पाहू शकतो पाक संपत गुळ आणला करून